हाय, मी नैना नागपूर आहे. मी नागपूर महाराष्ट्रामधली आहे. माझं इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट झालं आहे इन इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये. मी जॉब सर्च करत असताना माझ्या एका फ्रेंडने मला ई-विजनबद्दल सजेस्ट केलं होतं. ई-विजन मी ऑक्टोबरमध्ये जॉईन केलं होतं आणि माझ्या पूर्ण कंप्लीट जॉब इंटर्नशिपनंतर आज मी प्लेस झाली आहे पाथवे इमर्जमध्ये इन पुणे लोकेशन. माझं कंप्लीट पॅकेज आहे 2.92. मला पूर्ण ई-विजनच्या टीमला आणि पूर्ण ई-विजनच्या ट्रेनर्सला खूप सारं थँक्यू म्हणायचं आहे. थँक्यू. Join eVision. Join job. So, what are you waiting for? Join a vision. Join job. Thank you, eVision. Join eVision. Join job.